नमस्कार, मी सिद्धी तुमचं स्वागत करते माझ्या किचनमध्ये। आज आपण बनवणार आहोत परफेक्ट हॉटेलसारखा कुरकुरीत डोसा। तर डोसा बनवताना टेम्परेचर किती असावं, यासाठीचा रेशो काय असावा, या संबंधित संपूर्ण टिप्स मी दिलेल्या आहेत। हा डोसा जरी तुम्ही पहिल्यांदाच बनवत असाल तर तो 100% पहिल्याच प्रयत्नात यशस्वी होईल। चला तर मग पटकन आपल्या रेसिपीला सुरुवात करू। त्यासाठी मी या ठिकाणी 2 वाटी रेशनचे तांदूळ घेते। जर तुमच्याकडे रेशनचे तांदूळ नसेल तर तुम्ही कोणतेही जाड तांदूळ वापरू शकता आणि तांदूळ जर जुना असेल तर अतिउत्तम। अर्धा वाटी उडदाची डाळ घेते, पाव वाटी हरभरा डाळ घेते। हरभरा डाळीमुळे डोसा हा कुरकुरीत बनतो। आता 1 चमचा मेथी दाणे घेते। मेथी दाण्यामुळे डोशाची टेस्ट मस्त येते आणि फर्मेंटेशनची प्रोसेस छान होते, पण या ठिकाणी मेथी दाणे टाकणं ऑप्शनल आहे। आता यामध्ये पाणी घालून हे पहिले स्वच्छ धुवून घ्यायचं आहे। हे मी 2 ते 3 वेळा पाण्याने धुवून घेणार आहे। पण या ठिकाणी पहिली टिप्स म्हणजे या ज्या डाळी आहेत हाताने जास्त चोळायच्या नाही, अलगद धुवायच्या। तर बघा, या डाळी तांदूळ हे सर्व मी व्यवस्थित धुवून घेतलंय। आता हे सर्व व्यवस्थित भिजेल इतकं पाणी टाकते। तर साधारण आपण हे 4 ते 5 तास भिजत ठेवणार आहोत। बरेच जण तांदूळ आणि डाळी वेगवेगळ्या भिजत घालतात, पण एकत्र जरी भिजत घातले तरीही काहीच अडचण येत नाही। जर हे डाळ आणि तांदूळ तुमच्याकडे 4 ते 5 तास भिजत ठेवणे इतपत वेळ नसेल तर तुम्ही यामध्ये कोमट पाणी टाकावं, त्यामुळे हे डाळ आणि तांदूळ लवकर भिजेल। साधारण आता 4 ते 5 तास झालेले आहेत। आता बघूयात, एकदम मस्त आपली डाळ भिजली गेली आहे। त्यानंतर आता हे मिक्सर मधून बारीक करून घेते। आता मी एक मिक्सरचं भांडं घेतलंय आणि त्यामध्ये 4 ते 5 चमचे हे डाळ तांदूळ टाकले आहे। आता दुसरी महत्त्वाची टिप्स म्हणजे हे मिश्रण वाटायला आपल्याला हे डाळ तांदळाचंच पाणी घालून वाटायचं आहे। साधारण मी यामध्ये 1.5 चमचा पाणी टाकलंय। आता मी हे सर्व मिक्सरला फिरवून घेते। माझं या ठिकाणी छान असं बॅटर तयार झालंय। बघा, अशा पद्धतीचं स्मूथ कन्सिस्टन्सीचं आहे। ते मी एका स्टीलच्या डब्यामध्ये वतून घेते। या ठिकाणी तुम्ही ॲल्युमिनियमचं किंवा लोखंडाचं भांडं वापरू नका आणि शक्यतो हवाबंद डब्याचा वापर करा। आता याच पद्धतीने उरलेलं संपूर्ण डाळ आणि तांदळाचं जे मिश्रण होतं ते सुद्धा मी ह्या मिक्सरला वाटून बारीक करून घेतलंय आणि तेच ह्या डब्यामध्ये टाकलंय। तर साधारण इडलीच्या बॅटरपेक्षा डोशाचं जे बॅटर असतं ते थोडंसं सैलसर असतं, म्हणजेच पातळ असतं। त्यानुसार यामध्ये पाणी घालायचं आहे। जर यामध्ये पाणी कमी घातलं तर हे आपलं पीठ लवकर फर्मंट होत नाही। ही एक टिप्स तुम्ही नक्की लक्षात ठेवा, त्यामुळे पाणी तुम्ही प्रमाणातच घाला। आता इथे बघा, तयार झालेलं मिश्रण फास्ट गतीने चमच्याने फेटून घेते। यामुळे काय होईल, आपल्या पिठामध्ये एअर भरला जाईल आणि आपलं पीठ लवकर फर्मंट होईल। तर बघा, आपलं पीठ एवढं फर्मंट झालंय। आता याला मी झाकण लावते। त्यानंतर हा डबा मी असंच रात्रभर फर्मंट व्हायला ठेवते। आता दुसऱ्या दिवशी आपण सर्वप्रथम इथे मसाला तयार करून घेऊ। त्यासाठी मी इथे उकडलेली बटाटी घेतली आहे। ह्याला आपण हाताने थोडंसं स्मॅश करून मोठ्या तुकड्यांमध्ये ठेवायचं आहे। स्मॅश करून झाल्यावर ह्याचा मसाला करून घेऊ। त्यासाठी मी इथे 1 टेबलस्पून कढईमध्ये तेल घेते। तेल जसं गरम होईल तसं यामध्ये 1 टीस्पून राई चांगली तडतडली की त्यामध्ये 1 टीस्पून उडीद डाळ आणि 1 टीस्पून चणा डाळ आणि ह्या दोन्ही डाळींना थोडंसं फ्राय करून घेऊ 20 ते 30 सेकंद लो मीडियम फ्लेमवर। त्यानंतर ह्यामध्ये हिंग घालू। हिंग घातल्यामुळे खूप चांगला फ्लेवर येतो या मसाल्यांमध्ये। त्याचसोबत 1 टीस्पून जिरा आणि 2 ते 3 टीस्पून बारीक कापून घेतलेली हिरवी मिरची आणि 8 ते 10 कढीपत्ता। आता ह्या सर्वांना थोडंसं फ्राय करून घेऊ। त्यानंतर ह्यामध्ये बारीक कापून घेतलेला 1 मोठा कांदा घालू। कांदा थोडासा 3 मिनिटासाठी परतून घेऊ। कांदा असा ट्रान्सपरंट झाला की ह्यामध्ये 2 टीस्पून बारीक कापलेला आलं घालून मिक्स करून घेऊ। त्यानंतर ह्यामध्ये चवीनुसार मीठ आणि त्याचसोबत अर्धा टीस्पून हळद घालून परतून घेऊ।
परतून झाल्यावर आपला मसाला जळू नये म्हणून ह्यामध्ये मी थोडंसं पाणी घालते। त्यानंतर ह्यामध्ये स्मॅश केलेले उकडलेली बटाटे घालू आणि मिक्स करून घेऊ। आणि आता सगळ्यात शेवटी आपण ह्यामध्ये फ्रेश कोथिंबीर घालून मिक्स करून घेऊ। तर इथे तुम्ही पाहू शकता की आपला मसाला तयार झालेला आहे आणि हा मसाला आता आपण एका साईडला ठेवू। तर इथे मी तुम्हाला पीठ दाखवते कशा पद्धतीने फर्मंट झालंय। बघा काय मस्त या पिठाला जाळी पडली आहे। आता मी हे चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेते। आता या सर्व बॅटरचे डोसे मला नाही बनवायचे आहे, यातील निम्मच पीठ मी वापरणार आहे। तर उरलेले जे पीठ आहे ते मी असंच फ्रीज मध्ये ठेवून देणार आहे आणि जेवढं पाहिजे तेवढं मी ह्या बाउल मध्ये पीठ घेतलंय। आता यामध्ये मी अर्धा चमचा मीठ टाकते। तर इथे लक्षात ठेवा की आपल्याला ज्या पिठाचे डोसे बनवायचे त्या पिठामध्ये मीठ टाका, उरलेल्या पिठामध्ये मीठ टाकायचं नाहीये। हे डोशाचं पीठ आपल्याला थोडं सैलसर हवं असतं, तर हे मला थोडं घट्ट वाटतंय म्हणून मी आणखी अर्धा चमचा पाणी टाकलंय। हे पाणी मी रूम टेम्परेचरवरच वापरलंय। ते व्यवस्थित मिक्स करून घेते। आता या ठिकाणी मी तुम्हाला या बॅटरचे कन्सिस्टन्सी दाखवते। बघा इथपत जे पीठ आहे ते पातळ आहे, कारण हे पीठ जर जास्त घट्ट असेल तर आपल्याला हा डोसा मस्त जाळीदार टाकता येत नाही किंवा तो मग व्यवस्थित तयार करता येत नाही। आता या ठिकाणी मी डोसा पॅन घेतलाय, तो फुल गॅसवरती गरम व्हायला ठेवायचा। एकदम कडकडीत गरम करून घेते। तवा कडकडीत गरम झाल्यानंतर यावर मी अर्धा ग्लास पाणी टाकलाय आणि ते नॅपकिनने व्यवस्थित पुसून घेते। असं केल्यामुळे आपल्या तव्याचं टेम्परेचर मेंटेन राहतं। आता पीठ टाकताना गॅस फुल करायचा आणि यावर चमच्याने बॅटर टाकून ते व्यवस्थित पसरवून घ्यायचं। 2 ते 3 मिनिटांनी बघा याला मस्त अशी जाळी पडायला लागली आहे। संपूर्ण पीठ कोरडं झालंय। आता मी गॅस कमी करते आणि अर्धा चमचा तेल ह्या डोश्याला लावते। यामुळे आपला जो डोसा आहे तो मस्त खमंग आणि कुरकुरीत तयार होईल। आता हा डोसा सर्व बाजूने व्यवस्थित आपण खमंग भाजून घेऊयात। आता तयार झालेल्या डोश्यावरती मी मसाला टाकते। याचा आपण रोल करून घेऊ आणि हा मसाला सुद्धा मस्त झालेला आहे। त्याचसोबत ह्या डोशाचा कलर बघा एकदम परफेक्ट हॉटेलमध्ये जसा डोसा असतो त्याच पद्धतीचा आणि हा हॉटेलसारखा एकदम कुरकुरीत होतो। जर तुम्ही ह्या संपूर्ण टिप्स फॉलो केल्या तर पहिल्याच प्रयत्नात 100% तुमचा हा डोसा तयार होणारच। आता हा डोसा मस्त असा खाण्यासाठी रेडी झालेला आहे। तर तुम्ही सुद्धा ह्याच पद्धतीची रेसिपी घरी ट्राय करून पहा आणि डोसा कसा झालाय हे आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा। जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉनला प्रेस करा। व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि लवकरच भेटू अशा छान छान रेसिपीज बरोबर।